नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंडा खिमा। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य हे 3 अंडी शिजवून सोलून घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, 2 टमाटे बारीक कापून घेतलेले आहेत, लसूण आणि आलं 1 चमचा आहे, 4 मिरच्या बारीक कापलेल्या आहेत, त्या कोथिंबीर आहे, मीठ आहे, आपल्याला थोडीशी हळद लागणार आहे, लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर आणि तेल लागणार आहे। मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे, आपण कांदा टाकूया आणि कांदा लाल भाजून घ्यायचा। कांदा बघा आपला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडीशी हळद टाकली बघा, आणि 1 चमचा लसूण आणि आलं, चांगलं हलवायचं। आणि 4 ते 5 मिरच्या आहेत बघा, हिरव्या मिरच्या, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत। कांदा बघा आपला चांगला भाजलेला आहे बघा, असं लाल भाजून घ्यायचा। आता हे टमाटे बारीक कापून घेतलेले, आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि आपण चांगलं टमाटर गळसपर्यंत हलवून घ्यायचं चांगलं। आपलं बघा टमाटर चांगलं गळलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य आपण टाकून घेऊया। 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा तिखटवाला मसाला आहे, मिक्स करून घेऊया। चवीप्रमाणे मीठ, आपण मगाशी बी थोडंसं टाकलं होतं। गॅस आता थोडा बारीक करायचा। आता ह्याच्यामध्ये आपण ह्या मोठ्या ह्यानं किंवा लहान ह्यानं, आपल्याला कोणत्या ह्यानं पाहिजे त्या ह्याच्यानं अंडा आपण असं किसून टाकूया। असं खिसून घालायचं अंडं, चांगलं मिक्स करायचं। पूर्ण एकजीव करून घ्यायचा याचा। आपला मसाल्याला बघा आता तेल सुटायला लागलेलं आहे बघा, साईडने दिसत असेल, एकसारखं हलवायचं। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर, चांगलं मिक्स करून घ्यायचं। अंडा खिमा एकदम चवेला एकदा छान लागतो, तुम्ही पावावर खाल्ला तर अजून छान। आता हे बघा आपला अंडा खिमा झालेला आहे, आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये। मी बघा पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मी तूप टाकते, तुम्ही बटर टाकलं तरी चालते, आणि गरम होऊन द्यायचं चांगलं। आपलं बघा तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण चांगला पाव असा भाजून घेऊया बारीक गॅसवर। पाव बघा आपला चांगला भाजलेला आहे। आता मी ह्याच्यातच ठेवते आणि प्लेटमध्ये बघा मी अंडा खिमा काढून घेतलेला आहे, ह्याच्यावर ना थोडासा कांदा, कोथिंबीर, आणि हा पाव भाजलेला, आणि टमाटर कांद्याची कोशिंबीर आहे। हे तुम्ही खाऊन बघा, आता सुट्टी आहे, मुलांना सुट्टी असते। हे जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना, तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।